15 दिवसापूर्वी आपण शिंगणापूर पुलाचा भावानं व्हिडिओ केलता. आज त्याच पुलावरती 15 दिवसानंतर मी आलोय. त्या व्हिडिओला आपल्या 4 लाख लोकांनी बघितलेलं आहे. त्यासाठी सर्वांचे धन्यवाद. आणि ह्याच पूल बघा, आज मागच्या वेळी 15 दिवसापूर्वी पूल दिसत होता, पुलावर मी पलीकडे गेलो आणि ह्यावेळेस पूल दिसेना झालाय भावानं, गायब झालाय. तर ही भावा किमया आहे आपल्या पावसाची. मलाच पलीकडे पुलाच्या जायचं होतं, पण पाणी बघून परत मी मागे फिरलो आणि जाता जाता व्हिडिओ करूया म्हणलं आणि तुमचं सगळ्यांना व्हिडिओ दाखवूया. तर भावानं पाणी जबरदस्त वाढायला लागले पंचगंगा नदीला आणि लोक गर्दी पण करायला लागल्यात. असेच व्हिडिओ बघण्यासाठी भावानं आपल्या पेजला फॉलो नक्की करा.